गेल्या 18 दिवसापासून निलिमाच्या मृत्यूचं गणित सुटलेलं नाहीये। मात्र गेल्या 18 दिवसाच्या तपासात एका व्यक्तीला अटक करण्यात पोलिसांना यश आलं। निलिमा चव्हाण मृत्यू प्रकरणात दापोली बँकेतील प्रोजेक्ट मॅनेजरला अटक करण्यामध्ये आलेली आहे। या प्रकरणात पोलिसांनी जवळपास 200 लोकांची चौकशी केल्याची माहिती आहे। मात्र आता हे प्रकरण एका वेगळ्या वळणावरती गेलंय। निलिमा चव्हाण मृत्यू प्रकरणात दापोली बँकेतील प्रोजेक्ट मॅनेजरला अटक करण्यात आलेली असून याबाबत चौकशी सुरू आहे। या चौकशीतून नेमकं काय धागेदोरे समोर येतात हे पाहावं लागणार आहे। दाभोळ पोलिसांनी आजवरच्या तपासात खालील बाबी निष्पन्न केल्यात। निलिमा हिचा विसेरा ही डॉक्टरची सामान्य आणि विशिष्ट रासायनिक चाचणी अंती कोणत्याही प्रकारचं विष दिसून आलं नसल्याचं तपासणी अहवालामध्ये नमूद केलंय। आतापर्यंत पोलिसांमार्फत चिपळूण, खेड आणि दापोली येथील एसटी स्थानक, रेल्वे स्थानक आणि इतर ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज पडताळणी करण्यात आली होती। या अकस्मात मृत्यूचा पोलीस तपास सुरू असताना दिनांक 17 रोजी चिपळूण पोलीस ठाण्यातून दाभोळ पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर झालेला आहे। 17-2023 भादवी कलम संहिता कलम 306 अन्वये आत्महत्या करण्यास चिथावणी देऊन प्रवृत्त केल्याबाबत सुधाकर तुकाराम चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल झालेला होता। सुधाकर तुकाराम चव्हाण यांनी फिर्यादीमध्ये काय म्हटलंय ते देखील पाहूयात। आपली मुलगी दापोली येथील ज्या बँकेमध्ये काम करत होती त्या ठिकाणी असणाऱ्या प्रोजेक्ट मॅनेजर संग्राम गायकवाड, मूळ राहणार कोल्हापूर, याला आपल्या दैनंदिन कामकाजाबाबत रिपोर्टिंग करावी लागत असे आणि ऑफिसमध्ये तिच्या कामाबाबत मॅनेजर संग्राम गायकवाड याच्याकडून नेहमी 15 दिवसांचा टार्गेट पूर्ण करण्याकरता तिला वारंवार सुट्टीवर असताना देखील फोन येत असत। आपल्या मुलीस दिवसाला 4 ते 5 डीमॅट खाती उघडण्याकरता प्रोजेक्ट मॅनेजर संग्राम गायकवाड हा जाणून बुजून दबाव आणत असल्याबाबत सुट्टीच्या दिवशी देखील दरवेळी आपल्याला आणि तिचा भाऊ अक्षय याला निलिमा सांगत असे। प्रोजेक्ट मॅनेजर संग्राम गायकवाड याने निलिमा नोकरीला लागल्यापासून तिच्यावर टार्गेट पूर्ण करण्याचा दबाव घातलेला होता आणि निलिमानं आपला प्रामाणिक प्रयत्न करून देखील तिला काम जमत नसल्याचं बोलून कामावरून काढून टाकण्याबाबत धमकी दिली होती आणि यातूनच ती चिंतेत होती आणि घरामध्ये व्यवस्थित जेवत देखील नव्हती असं फिर्यादीमध्ये म्हटलेलं आहे। सुधाकर तुकाराम चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादी अन्वये दाभोळ पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 17-2023 भादवी कलमचं 306 अन्वये आत्महत्या करण्यास चिथावणी देऊन प्रवृत्त केल्याबाबत गुन्हा दाखल झालेला आहे। सोबतच यातील आरोपी संग्राम सुरेश गायकवाड, वय 26, मूळ राहणार कोडोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर, सध्या हे राहणारं ठिकाण आहे। रात्री 10 वाजता 17 तारखेला त्याला अटक करण्यात आलेली आहे।